राज्यामध्ये सध्या मुसळधार पाऊस होतोय आणि त्यामुळे पाणी साठ्यात मोठी वाढ झाली आहे. हतनूरचे 22 दरवाजे उघडण्यात आलेले आहेत, तर गोसेखुर्द धरणाचे सर्व दरवाजे उघडलेत. रत्नागिरीचं पानवल आणि कोल्हापूरचं हसणे धरण सुद्धा भरलेलं आहे. नदीकाठच्या गावांना त्यामुळे सतर्कतेचा इशारा दिलाय. पुढील 4 दिवस अतिशय महत्त्वाचे आहेत आणि त्या 4ही दिवसात पावसाचा जोर कायम राहील असा अंदाज वर्तवण्यात आलाय. धरणामध्ये समाधानकारक पाणीसाठा होण्याची आशा त्यामुळे वर्तवली जाते. त्याची सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. आपण धरणांची जी स्थिती आहे ती दृश्य पाहतोय. हतनूर इथे जळगावचं धरण आहे, इथे मोठ्या प्रमाणात पाणीसाठा झालेला आहे. कोल्हापूरच्या घटप्रभा जलाशयामध्ये सुद्धा आपल्याला पाणी दिसतंय. त्याचबरोबर रत्नागिरीचं पानवेल आणि भंडारा गोसेखुर्द या धरणांचा पाणीसाठा सुद्धा वाढलेला आहे.